जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या डीजे प्रसाद रिमिक्स या यूट्यूब चॅनलवर एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दही हंडी स्पेशल व्हिडिओ कसा एडिट करायचा ते पाहणार आहोत. तर असा व्हिडिओ एडिट करण्यासाठी तुम्हाला काइनमास्टर ॲप्लिकेशनची गरज लागणार आहे. त्या ॲप्लिकेशनचे जे लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही ते डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओमध्ये आपण जे पण काही मटेरियल यूज केलेलं आहे त्याची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटूनच जाईल. त्यामुळे ते मटेरियल सुद्धा तुम्ही तिथून डाउनलोड करून घेऊ शकता. मटेरियल डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला ते ओपन करण्यासाठी पासवर्डची गरज लागणार आहे. तर पासवर्ड जो आहे तो तुम्हाला व्हिडिओमध्ये कोठे मिळेल, त्यामुळे व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा. मित्रांनो, तुम्ही जर अजूनपर्यंत मला इंस्टाग्रामवरती फॉलो केलेलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा आणि तुमच्या ज्या पण काही समस्या असतील त्या तुम्ही मला तिथे मेसेजद्वारे विचारू शकता. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करा, जेणेकरून मी अपलोड केलेले एडिटिंग संदर्भातील व्हिडिओज तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. चला तर मग सुरू करूया. काइनमास्टर ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस दिसेल. त्यामध्ये तुम्हाला इथं प्लस आयकॉनवरती क्लिक करायचे आणि 16:9 हा रेशो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही मीडियावरती जाल. त्यानंतर तुम्हाला इथून तुमचा जो बॅकग्राऊंड आहे तो तुम्हाला या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचा आहे आणि ओके करायचं आहे. तुम्हाला तो तुमचा बॅकग्राऊंड आहे तो असा 30 सेकंदापर्यंत घेऊन जायचा आहे आणि ओके करायचं. त्यानंतर स्टार्टिंगला तुमचा जो बॅकग्राऊंड आहे तो असं व्यवस्थित ते ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपल्या स्क्रीनवरती बसेल असा या ठिकाणी तो ॲड करून घ्यायचा. इथे इज इक्वलच्या बटनावर क्लिक करायचे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला दुसरा जो तुमचा श्रीकृष्णांचा जो फोटो आहे तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे आणि तो असं व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी बसवायचा आहे. आणि त्याला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला सगळ्यात शेवटी एंटर स्लाईड अप हे ॲनिमेशन भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला ते जे तुम्हाला असं 2 सेकंदाचं करून घ्यायचं आहे आणि तो जो फोटो तुम्हाला असा शेवटपर्यंत घेऊन जायचा आहे आणि ओके करायचा आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ प्ले करून तुम्हाला 2 सेकंदापर्यंत यायचा आहे. आल्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती जायचं आहे, दही हंडी म्हणजे मी जे फोटो दिले त्यावरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे लेन्स ही लेन्स तुम्हाला या ठिकाणी अशी पूर्णपणे फोटोला त्या फोटोबरोबरच तुम्हाला लावून घ्यायची आणि ती पण शेवटपर्यंत घेऊन जाऊन इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला फेड हे द्यायचं आहे आणि ते पण तुम्हाला 2 सेकंदाचं करून घ्यायचं आहे. ओके करायचं. त्यानंतर त्याच्यावरती क्लिक करून तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल, त्यावरती क्लिक करून तुम्हाला स्क्रीन करायचं आहे आणि ती लेन्स पेन जी तुम्हाला बरोबर अशी फोटोच्या मागे अशी लावून घ्यायची आहे आणि कोपऱ्यात 3 डॉटवरती क्लिक करून तुम्हाला सेंड टू बॅक करायचं आहे आणि ओके करायचं आहे. व्यवस्थित तुम्हाला याची ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती. त्याच्यानंतर तुम्हाला जे इमेज दिलेले त्या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी ती इमेज अशा रीतीने ॲड करून घ्यायचं आहे व्यवस्थितरित्या. हे पाहू शकता, असं व्यवस्थित तुम्हाला ॲड करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं. ती इमेज तुम्हाला असं पूर्ण व्हिडिओवरती असं लावून घ्यायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर त्या इमेजला तुम्हाला कोणते ॲनिमेशन द्यायचं नाही आहे. लेअरवरती क्लिक करायचं, मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला इथे गो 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 गोविंदा हा जो टेक्स्ट आहे हा तुम्हाला या ठिकाणी अशा रीती व्यवस्थितरित्या असा ॲड करून घ्यायचा आहे. हे पाहू शकता मी कशा पद्धतीने करत आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचं आणि इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाईड राईट हे इन ॲनिमेशन द्यायचं आहे आणि त्याची साईज तुम्हाला 2 सेकंद करायची आहे. अशा रीतीने हे पाहू शकता. आणि तुमचा जो व्हिडिओ तुम्हाला एकदा प्ले करायचा आहे आणि व्हिडिओ 2 सेकंदापर्यंत आल्यानंतर तुम्हाला ते जे गो गो गोविंदाचं PNG ते तुम्हाला ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्ले हेड करून टाकायचं आहे आणि ओके करायचं. त्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे दुसरं टेक्स्ट PNG आहे दही हंडीचं ते तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. अशा रीतीने हे पाहू शकता तुम्ही. क्रॉप करायचे तुम्हाला त्यामधलं फक्त दही हंडी हे जे टेक्स्ट आहे ते तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि ते पण तुम्हाला व्यवस्थितरित्या या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. हे पाहू शकता. अशा रीतीने तुम्हाला ॲड करून घ्यायचं. इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाईड राईट हे इन ॲनिमेशन द्यायचं आहे आणि त्याची साईज 2 सेकंद अशी करायची आहे आणि त्याला पण असं तुम्हाला शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ थोडासा प्ले करायचा आहे, पॉज. त्याच्यानंतर तुम्ही 4 सेकंदापर्यंत आल्यानंतर व्हिडिओ पॉज करून तुम्हाला दही हंडीचं जे टेक्स्ट PNG त्यावरती ट्रिम टू लेफ्ट ऑफ प्लेड करून टाकायचं आहे आणि ओके करायचं. त्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. दही हंडी टेक्स्ट ते तुम्हाला पुन्हा या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे अशा रीतीने आणि ते पण तुम्हाला परत असं क्रॉप करून तुम्हाला त्यामधले फक्त उत्सव हे जे टेक्स्ट हे तुम्हाला फक्त घ्यायचं आहे. अशा रीतीने
आणि त्यानंतर तुम्हाला थोडासा व्हिडिओ थोडा पुढे नेऊन ते उत्सव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला स्लाईड लेफ्ट हे इन ॲनिमेशन तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचं आहे. 2 सेकंद त्याचं ड्युरेशन ठेवायचं आहे आणि ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला इथे येऊन व्हिडिओ पुन्हा असा प्ले करायचा आहे. दोन्ही पण टेक्स्ट आल्याच्यानंतर तुम्हाला लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. पुन्हा तुम्हाला तिथून निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा हे जे टेक्स्ट आहे तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याला तुम्हाला असं क्रॉप करून घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला व्यवस्थितरित्या काही प्रॉब्लेम येणार नाही ॲडजस्ट करण्यासाठी. आणि ते पण तुम्हाला असं शेवटपर्यंत व्हिडिओवरती अप्लाय करून घ्यायचं आहे. आणि ते जे टेक्स्ट आहे तुम्हाला या ठिकाणी असं व्यवस्थित ॲड करून घ्यायचं आहे. आणि त्यावरती इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला या ठिकाणी त्याला खाली जाऊन तुम्हाला स्केल अप हे इन ॲनिमेशन भेटेल. त्यावरती क्लिक करून त्याची पण साईज 2 सेकंद कशी करून घ्यायची आहे. त्यानंतर पुन्हा लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे आणि मी हे दिलेलं आहे वरती हे टेक्स्ट दिलेलं आहे त्यावरती क्लिक करून तुम्हाला क्रॉप करून घ्यायचं आहे असं व्यवस्थितरित्या, म्हणजे तुम्हाला काही ॲडजस्ट करण्यामध्ये काही प्रॉब्लेम येणार नाही. असं व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचं आहे. आणखीन थोडंसं प्रॉब्लेम येतो आहे, थोडंसं क्रॉप करून व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं आहे आणि त्याला पण असं शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे. आणि ते जे तुम्हाला असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी जे तुम्हाला ते ॲड करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं. त्याला पण इन ॲनिमेशनवरती क्लिक करून तुम्हाला येथे खाली स्केल डाऊन हे इन ॲनिमेशन भेटेल. त्यावरती क्लिक करून तुम्हाला ड्युरेशन 2 सेकंद करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे तो एकदा प्ले करून पाहायचा आहे. प्ले करून झाल्याच्यानंतर तुमचं सर्व टेक्स्ट आल्याच्यानंतर तुम्हाला पॉज करायचं आहे, लेअरवरती जायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला येथून मी हे दिलेलं आहे तुमचं जे नाव टाकण्यासाठी त्यावर क्लिक करून तुम्हाला ते या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. त्याला पण आश्चर्य तुम्हाला क्रॉप करायचं व्यवस्थित असं क्रॉप केल्याच्यानंतर असं व्यवस्थित क्रॉप करायचं आहे, ओके करायचं. त्यानंतर तुम्हाला ते जे असं रोटेट करून घ्यायचं आहे असं व्यवस्थितरित्या आणि त्याला थोडंसं मोठं करायचं आहे, म्हणजे ते तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित असं ॲड करता येईल. थोडंसं छोटं करायचं आहे अशा रीती तुम्हाला ते असं व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हे पाहू शकता. त्यानंतर ओके करायचं. त्यानंतर लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि तुमच्याकडे जो पण काही फोटो असेल तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. मी माझा या ठिकाणी हा जो फोटो आहे तो असा ॲड करून घेत आहे. तुमचा जर फोटो अशा रीती असेल तर तुम्हाला इथे रोटेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे पहिलं आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि ओके करायचं आहे, म्हणजे तुमचा जो फोटो आहे असा एकदम व्यवस्थितरित्या असं रोटेट होईल. या ठिकाणी तुम्हाला तुमचा जो फोटो आहे असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी लावून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता की आपले सर्व जे म्हणजे असं व्यवस्थित नाही होऊ राहिलं, त्यामुळे तुम्हाला जे असं व्यवस्थितरित्या या ठिकाणी सर्व जे पुन्हा एकदा सगळ्यावरती क्लिक करून तुम्हाला व्यवस्थित असं सर्व ॲड व्यवस्थितरित्या साईज छोटी मोठी करून तुम्हाला या ठिकाणी ते व्यवस्थित ॲडजस्ट करून घ्यावं लागणार आहे. मी हे ॲडजस्ट करून घेत आहे व्यवस्थितरित्या. तुम्हाला असं व्यवस्थित असं ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी जे हे दिलेलं आहे हे तुम्हाला जर थोडा काही प्रॉब्लेम येत असेल, यामध्ये व्यवस्थित वाटत नसेल, तुम्ही या ठिकाणी त्याला पण व्यवस्थित असं ॲडजस्ट करून घ्या. त्यानंतर हे जे फोटो आहे फोटोला तुम्हाला इन ॲनिमेशनवरती क्लिक करून फोटोवरती तुम्हाला इथे स्लाईड राईट ही इन ॲनिमेशन भेटेल. त्यावरती क्लिक करून 2 सेकंद ड्युरेशन ठेवायचं आहे आणि खालच्याला पण सेम ते स्लाईड राईट आणि 2 सेकंद ड्युरेशन असं ठेवायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला व्हिडिओ प्ले करायचा, दोन्ही पण आल्याच्यानंतर व्हिडिओ असा पॉज करायचा आहे, लेअरवर जायचं आहे, मीडियावर जायचं आहे आणि तुमचं जो पण काही शुभेच्छुक वगैरे काही तुमचं असेल ते तुम्हाला या ठिकाणून घ्यायचं आहे आणि ते असं व्यवस्थितरित्या तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचं आहे. मी माझं या ठिकाणी ॲड करून घेत आहे. अशा रीती ॲड करून घेतल्यानंतर तुम्ही त्याला इन ॲनिमेशन कोणतंही देऊ शकता. मी सध्याला त्याला खाली जाऊन वाईप राईट हे इन ॲनिमेशन मी त्याला देणार आहे आणि 2 सेकंद त्याची साईज करून घेणार आहे आणि पूर्ण व्हिडिओवरती अप्लाय करून घेणार आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता की आपला जो व्हिडिओ आहे तो एकदम असा भारी असा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जे या ठिकाणी तुमचा जो पण काही यूट्यूब किंवा इंस्टाग्रामचा लोगो असेल तो तुम्हाला या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. मी जो आहे माझा यूट्यूबचा लोगो या ठिकाणी ॲड करून घेत आहे. तुम्हाला असं व्यवस्थितरित्या तुमचा जो लोगो आहे असा तो छोटा करून पूर्ण असं तुम्हाला व्हिडिओवरती शेवटपर्यंत घेऊन जायचं आहे आणि जिथे पण तुम्हाला अशी जागा आहे त्या ठिकाणी तुमचा जो लोगो आहे तो तुम्हाला असा व्यवस्थितरित्या ॲड करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी जो माझा लोगो आहे तो मी या कोपऱ्यामध्ये असा ॲडजस्ट करून व्यवस्थित ॲड करून घेतो आणि शेवटी जाऊन तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन भेटेल. त्यावर तुम्ही ओव्हरले मल्टिपल किंवा स्क्रीन करू शकता. जर तुम्हाला मी सध्या नॉर्मलच ठेवत आहे, त्याची जी ऑपेसिटी तुम्ही कमी वगैरे करू शकता.
मी त्याची ऑपेसिटी त्या ठिकाणी 63 ठेवत आहे आणि ओके करायचं आहे. त्याच्यानंतर तुमचा जो व्हिडिओ या ठिकाणी एकदम असा रेडी झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. तुम्हाला व्हिडिओची जी लेंथ आहे ती तुम्हाला फक्त व्हॉट्सॲप स्टेटस आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी फक्त 30 सेकंद या ठिकाणी ठेवायची आहे. अशा प्रकारे टीम टू राईट ऑफ ॲड करून तुम्हाला 30 सेकंदाचा जो व्हिडिओ तुमचा असा तयार करून घ्यायचा आहे. मित्रांनो, या व्हिडिओला तुम्हाला एक सॉन्ग ॲड करून घ्यायचं आहे. सॉन्ग ॲड करण्यासाठी तुम्हाला इथे उजव्या कोपऱ्यात ऑडिओचं ऑप्शन भेटेल. त्या ऑडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्ही कोणतंही सॉन्ग ॲड करून घेऊ शकता. मी या ठिकाणी माझ्या गॅलरीमध्ये जे पण सॉन्ग आहे त्यामधलं मी या ठिकाणी एक सॉन्ग ॲड करून घेणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला ते सॉन्ग असं ॲड करून घ्यायचं आहे आणि तुमचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी एक्सपोर्टिंगसाठी एकदम रेडी आहे. तिथं उजव्या कोपऱ्यात तुम्हाला त्याचे बाण दिसतो एरोवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा जो व्हिडिओ आहे तो या ठिकाणी एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे.